सध्या आपण गुजरातमध्येच ट्रॅव्हल करतोय, अजून महाराष्ट्रामध्ये प्रवेश नाही केलाय. अरे बस काय आहे 6 days 5 nights असा हा माझा संपूर्ण स्टे प्लॅन आणि ट्रॅव्हल प्लॅन होता. चला मित्रांनो, लॉगला झाली सुरुवात आणि आपण हाजिऱ्याला आहे. सध्या 4 कांड्या पेट्रोल नंतर आरामात भरू शकतो. 2290 किलोमीटरच्या आत्तापर्यंत आपली राईड झाली, म्हणजे जवळपास आता 2300 किलोमीटर होत आलेत आणि अजून आपण पोचलेलो नाही आहे घरी. म्हणजे आरामात आपली 2500च्या वरती जाणार आहेत, 2550 किलोमीटरच्या वरती जाणार आहे. मला असं वाटलेलं की मी 2500 किलोमीटरचं हे सर्किट कंप्लीट करतो आहे, पण त्यापेक्षा जास्त चाललं आहे. आणि आजच्या एपिसोडमध्ये मित्रांनो तुम्ही बघणार आहात की आपली ही संपूर्ण सुरतपासून ते मुंबईपर्यंतची राईड आणि सोबत या संपूर्ण राईडला माझा किती खर्च झाला टोटल, मग ते सगळंच आला त्याच्यामध्ये. पेट्रोल, राहणं, खाणं, पिणं सगळ्याच गोष्टी आल्या, परत एंट्री फी, तिकीट, सगळं. अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनवू ना. मी जसं आपण पुढे जाऊ मुंबईच्या दिशेने तसं मी सगळ्या गोष्टी सांगायला सुरुवात करीनच. आपल्या आजच्या राईडचा रूट सांगतो तुम्हाला. आता सरळ मी सुरतला जाणार आहे. सुरतवरनं मग तिकडून नवसारी आणि नवसारीवरनं मग पुढे वलसाड, वापी असं करत महाराष्ट्रामध्ये एंटर होणार. तलासरी महाराष्ट्र बॉर्डर आणि तलासरीमधनं मग सरळ आपला पालघर, डहाणू या साईडनं प्रवेश होणार. वसई, विरार आणि मग तिकडून आपण बोरिवली, ठाण्याला जॉईन होणार आणि मग ठाण्यावरनं आपल्या कल्याणवरून अंबरनाथ फाटा. असा काहीसा आजचा प्लॅन. मध्ये कुठेतरी आपल्याला लागेलच मॅप चेक करायला, तेव्हा आपण चेक करूयातच. आणि एक्साइटमेंट लेवल वाढली काय माहिती आहे, कारण आता घरी चाललं आहे. वाईट वाटतं आहे ते गुजरात सोडण्याचं आणि आनंद होतो तो फॅमिलीला भेटण्याचा. त्यामुळे दोघांचं असं कॉम्बिनेशन घेऊन राईड करतो आहे सध्या. पण एन्जॉयमेंट मस्तच, मजा येते फुल. राईडला ना जाऊन खरंच खूप वेगळा अनुभव आपल्याला मिळत असतो. हे फक्त मोटोलॉगिंग शूट एवढ्यापुरतंच सीमित नाही आहे, तर आपल्याला खूप साऱ्या गोष्टींचा एक्सपिरियन्स भेटतो. एकटं असताना कशा गोष्टी घडतात आपल्यासोबत, काय फेस करावं लागतं, या सगळ्या गोष्टी आपण यातून शिकत असतो. आता आपण फाट्यावर येऊन पोचले, सुरत फाटा. इथून लेफ्ट झालं तर सुरतला, म्हणजे हेच पूर्ण सुरतच आहे. आणि आता इथून आपण राईट टाकतोय. पळसाना, सचिन या गावात थ्रू आपण जाणार आहे नवसारी. आणि मग नवसारी वगैरे करून आपण मग सरळ जाणार आहे पुढे वलसाड, वापी साईड. आणि मित्रांनो, वेलकम टू नवसारी. नवसारीला येऊन पोचले 2:45चा टाईम झाला आहे आणि त्यात मी लंच वगैरे पण करून घेतला, कारण बोललो एक्स्ट्राचा पिरियड नको जायला जास्त, म्हणून लंच वगैरे करून घेतला. आणि थोडा वेळ थांबलेलं सुद्धा आपल्या त्या मित्रांसाठी जे मुंबईला राहतात, पण नंतर त्यांना कॉल केला तर त्यांना मॅपने, कारण ते सायन्स साईडला राहतात, मग त्यांना मॅपने सरळ जायला सांगितलं आणि मला सांगितलं की नवसारीच्या इकडनं राईट मार आणि मग ह्या रस्त्याला लाग असं सांगितलं. आणि त्यांना स्ट्रेट अहमदाबाद मुंबई एक्सप्रेसवेने सांगितलं आणि मला सुरतच्या हायवेवरनं सांगितलं जायला. तर मग त्यांना तेच कन्फर्म केलं, तर ते बोलले हां आम्ही लागलो आता एक्सप्रेसवेला. बोललो ठीक आहे, हॅपी जर्नी, व्यवस्थित जा. मी ह्या हायवेने चाललो आहे, ते लोक त्या हायवेने जातील आणि मी इकडनं पालघर रस्त्याने जाणार आहे. पालघर वगैरे होत असं कल्याण, ठाणे, कल्याण आणि मग अंबरनाथ. आणि त्यांना डायरेक्ट मुंबई अहमदाबाद हायवेने एक्सप्रेसवेने डायरेक्ट तिकडे सायनला उतरतील. आणि सध्या आपण गुजरातमध्येच ट्रॅव्हल करतो आहे, अजून महाराष्ट्रामध्ये प्रवेश नाही केला आहे. जेव्हा महाराष्ट्रात प्रवेश होईल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच. आणि सध्या या हायवेवरती मस्त 4 लेन आहे, तिकडे इथे 2 तिथे 2 आणि नेचर्स ब्युटी मस्त दिसते. दुपारचं ऊन आहे 2:45. आता झोपेचा टाईम पण झाला आहे आपला. आता हळूहळू डोळे बंद व्हायला सुरुवात होते. याच टायमाला जास्त होतात 2:30-3. हे गुजरातमध्ये मित्रांनो ऑब्झर्व केले तर ऊसाची शेती जास्त नाही दिसत आपल्याला, बट काही ठिकाणी ऊसाची शेती मला दिसली. तांदळाची शेती जास्त दिसली. मका, तांदूळ, ऊस कमी होता आणि कापूस, रुईचे पण भरपूर सारे फार्म्स दिसत होते मला. आणि सगळ्यात जास्त अजून एक अनुभवायला मिळालं ते म्हणजे केळीची बाग. केळीच्या बागा खूप साऱ्या बघायला भेटल्या मला. भुजच्या नंतर पलीकडे जेव्हा मी जामनगर साईडला येत होतो तेव्हा केळीच्या बागा खरंच खूप जास्त दिसत होत्या. मित्रांनो, आता वलसाड वापीसाठी आपण हा घेतला आहे राईट. आता इथे आमची भेट झाली. तो बघा, तो एक पुढे रायडर आहे आणि इकडे हा. चल येतो मी. अरे बस काय आहेस. चला, आता राईडला झाली आमची पुन्हा सुरुवात. आणि R15 आणि त्याच्या पुढे ॲप्रिलिया 450. दोघांच्या बाईक्स एकदम खतरनाक आणि त्याचा छोटा पिल्लू म्हणजे आपला एरॉक्स.
पण भाई अपना एरोस भी कुछ किसी से कम नहीं है. पण त्याने मला गोष्ट सांगितली ती म्हणजे ही की त्याला R15चा मायलेज समथिंग 45चा मिळत होता आणि मला 41चा मिळतोय. बोललो यार जबरदस्त, म्हणजे तो पण चांगला पळवतोय सपासप आणि त्याला 45चा ॲव्हरेज भेटतोय. खरंच मला नव्हतं माहिती R15ला 45+ ॲव्हरेज वगैरे मिळत होते. मला वाटलं की ह्याला पण 40 एरॉक्ससारखंच भेटत असेल, पण चांगला भेटतो यार, जबरदस्त. आणि मित्रांनो वेलकम टू वलसाड हे सांगायचं राहिलं. आपण पोचलेलो आहे वलसाडला 3:48. टायमिंग एकदम मस्त आहे, मजा येते, राईड एकदम सुपर फास्ट चालली आहे. आणि आता तुम्ही बोलाल की हे मला भेटले कसे काय अचानक, तर चुकलो मी खरं तर. मी अचानक ना नवसारीच्या इथे पेट्रोल पंप भरला इंडियन ऑइलला आणि मग तिकडनं मॅप लावून चेक केलं तर मला तिकडनं सांगितलं गुगल मॅपने इथून आतमध्ये घुस, स्टेट हायवेने जा आणि मग तिकडे लेफ्ट मारून तिकडे कनेक्ट हो मुंबईच्या आणि अहमदाबादच्या हायवेला. तर मग म्हणून मी तसं केलं आणि ह्यांना मी कॉलवर सांगितलं की मी असा राईट मारून येतोय, तुम्ही या पुढे, मी तुमच्या पुढे हळूहळू येतो. आणि हे पण लोक बोलले हां ठीक आहे. आणि जेव्हा ह्यांनी मॅप लावला, कारण हे हायवेवरच होते, यांनी मॅप लावला हायवेवरतून, तर यांना सरळ दाखवते. त्यांनी मला कॉल केला की अरे भाई आम्हाला तर सरळ दाखवते, तू कसा काय राईट बीट मारून गेला. मग बोललो ठीक आहे तुम्ही चालत राहा, बोललो बघूया आपण कुठेतरी पुढे भेटू. मग असं करत मग आम्ही आता इथे भेटलो. आणि मला खरंच आधी वाटलं की हे सायनचे म्हणून वेगळ्या रूटने चालले आणि मी अंबरनाथचे म्हणून पालघरच्या वेगळ्या रूटने चाललं, आणि त्यांना पण तसंच वाटलं. आमच्या दोघांचा गैरसमज झाला, पण ठीक आहे, काहीतरी मी शिकलो, दोघं पण शिकलो या गोष्टीमध्ये. मित्रांनो वेलकम टू वापी. वापीला येऊन पोचले 4:15 वाजता. बरोबर वलसाडला आपण कितीला होतो माझ्या आता लक्षात नाही, 3:15 3:30 समथिंग होतो. हे जसं मित्रांनो गुजरात जवळ येणार आहे ना, तसं आपल्याला फ्युअल अप करून घेतला पाहिजे महाराष्ट्रात जाण्याआधी. महाराष्ट्रात एकदा घुसलो की 103 104 105 रुपये पेट्रोल पर लिटर, आणि तेच गुजरातमध्ये 94 95 जरा फायदा होतो थोडासा. मित्रांनो तलासरी पोलीस ठाणे हद्द सुरू, याचाच अर्थ वी आर नाव एंटर्ड इन महाराष्ट्र, पालघर पोलीस. तर आता गुजरात आपण सोडलं आहे मित्रांनो. टाईम होतो आहे 4:37. बोईसर इथून 68, मुंबई 168. जवळपास मुंबई बोईसरवरून 100 किलोमीटर पुढे. बोईसर म्हणजे किती आउटसाईड एरिया आहे बघा. मित्रांनो गुजरात राईडबद्दल एकच बोलेन गुजराती भाषेमध्ये, ये सफर हमेशा याद रहेशे. जबरदस्त होती ही सफर, खूप मजा आली. 6 दिवस कसे गेले काहीच कळलं नाही. 6 days 5 nights असा हा माझा संपूर्ण स्टे प्लॅन आणि ट्रॅव्हल प्लॅन होता. फुल मजा आली. आणि आता महाराष्ट्रात आलोच आहे, तर तुम्हाला एकदा माझा ट्रॅव्हल प्लॅन पूर्ण सांगतो. तर मित्रांनो मी जवळपास 90% गुजरात कंप्लीट केलं. त्याच्यामध्ये 10% राहिलं, ते म्हणजे सिल्वासा आणि ते दुसरं काय बोलतात त्याला, गुजरात के आखो का तारा, हां सापुतारा. तर ते 10%मध्ये मोडतं, आणि ते तर मी आधीच कंप्लीट करून ठेवले. माझ्या यूट्यूब चॅनलवरती सापुताराच्या व्हिडिओज वगैरे आहेत ऑलरेडी. तर मग आत्ता आपलं बोलू शकतो की गुजरात 100% ऑलमोस्ट आपण कवर झालंच आहे. तर त्यातला ह्या 90%मधला माझा प्लॅन कसा होता, मी सुरुवात केली मुंबईवरून गेलो स्टॅच्यू ऑफ युनिटी. स्टॅच्यू ऑफ युनिटीवरून मग मी थेट भुजला गेलो. मग भुजवरनं मी गेलो व्हाईट रन ऑफ कच्छ, कालाडुंगर या साईडला. मग तिकडून मी गेलो ढोलावीराला. मग ढोलावीरावरनं मग मी जामनगरला आलो, आणि मग जामनगरवरून आलो द्वारकाला. द्वारकावरून सोमनाथ, आणि सोमनाथवरून जेट्टी करून सुरत, आणि सुरतवरनं आत्ता आपण घरी चालले. तर असा हा माझा टोटल 6 days 5 nights प्लॅन होता. तर याच्यामध्ये खर्च काय झाला, तर सगळ्यात पहिला खर्च म्हणजे पेट्रोल तुमच्या गाडीच्या ॲव्हरेजवरती डिपेंड करतो. मला गाडीने 40-41चा दिला, आणि माझी समथिंग राईड बघू शकता आता 2443 किलोमीटर. घरी जाईपर्यंत 2600 पकडा, 2600 किलोमीटरची राईड, आणि मला गाडी ॲव्हरेज देते 40-41. मग तुम्ही पकडून चालू शकता 6500 रुपयाचा पेट्रोल येतो समथिंग. 6.5 आपण पकडूयात, 6500चा पेट्रोल लागला. त्याच्यानंतर खाणं दिवसाला 400 रुपये जायचे, लंच डिनर आणि नाश्ता वगैरे करून. ते मी लमसम पकडलं. कधी 200 जायचा, कधी 400, कधी 500, असं करत लमसम आपण 400 पकडू. साईचोक 2400 रुपये, आपण राऊंड फिगर करू 2500, म्हणजे झाला 6.5 + 2500 7.5 8.5 9,000 रुपये खाणं आणि पेट्रोलमध्ये गेला. आता राहणं म्हणजे मी कॅल्क्युलेट करून ठेवले, 3000 रुपये मला राहण्याचा खर्च आला 5 नाईट्सचा. तर 9 10 11 12 12,000 रुपये खर्च झाला.
आता राहिला खर्च तो म्हणजे फक्त तिकीट, एंट्री फीज, पार्किंग आणि बस या गोष्टींचा. तर त्याच्यामध्ये मला 700 रुपये फेरीला लागले, रोरो फेरीला. त्यानंतर स्टॅच्यू ऑफ युनिटीचं तिकीट 150 रुपयाचं काढलं, 850. त्याच्यानंतर 150 रुपये बॉर्डरची एंट्री, 140 होती, 150 पकडू म्हणजे 950, 1000 रुपये तर त्यालाच गेले. आणि छोटे छोटे पार्किंग वगैरे या गोष्टीला 200 रुपये, 1200 रुपये आपण ते पकडूयात. म्हणजे 12,000 प्लस 1200, 13,200 रुपये झाले. म्हणजे असं आपण लमसम. आणि जर काय तुम्ही एक्स्ट्रा काही खाल्लं किंवा घरी घेऊन चाललं आहे तर या गोष्टी 13,500 म्हणजे समथिंग 13,500 रुपयाचा खर्च माझा झाला गुजरात राईडला सोलो 6 days 5 nights. तर याच्यानुसार आता तुम्ही तुमचा प्लॅन करू शकता. आणि डबल जरी तुम्ही दोघं जणं असाल बाईकवरती तरी पण हा खर्च अति नाही होणार आहे, 20,000च्या आतमध्येच होणार. आणि हाच सर्किट बेस्ट आहे. आणि कारण मी जे आता ते 2 मित्र आपले पुढे गेले ना महाराष्ट्रातले, मुंबईतले, त्यांनी जेव्हा त्या मित्राची गाडी पडलेली ॲप्रिलिया, जेव्हा मी त्याला हेल्प केली तेव्हा मी त्याला विचारलं तुम्ही आता घरी जाणार कसं. तर ते बोलले आम्ही मांडवीवरनं जेट्टी करणार आणि तसं जाणार आहे. तर मी बोललो अच्छा मी उलटं जाणार. बोललो मी घोगावरनं जाणार. तो बोलतो अच्छा तू उलटं सर्किट कंप्लीट करतोय. मी बोललो हां जवळपास तसंच समजा. पण नंतर काय झालं, मांडवीवरनं ते लोक गेले पण मांडवीवरनं जेट्टीचं त्यांना ऑप्शनच मिळाला नाही. मग शेवटी ते आले घोगा बंदरला आणि घोगा बंदरवरनं माझ्या साईडला परत आले आणि ते मला इकडे भेटले पुन्हा. म्हणजे असं नशीब कधी कधी असं असतं की आपल्याला भेटलेले जुने मित्र पुन्हा आपल्याला भेटतात. तर असं काहीसं झालं. त्यामुळे प्लॅन असा प्रॉपर बनवून चाला, नाहीतर मग असं होईल की तुम्ही मांडवीपर्यंत जाल नंतर कळेल तिकडून जेट्टीच नाही आहे, मग पुन्हा एवढं मागे यायला लागेल. मग त्याच्यामुळे काय होतं, टाईम वेस्ट तो वेस्ट, पेट्रोल वेस्ट तो वेस्ट, राहण्याचं ठिकाण जर तुम्ही आधी बुक केलं आहे ते वेस्ट, म्हणजे सगळंच प्रॉब्लेम होतं. त्याच्यामुळे जो प्लॅन केला आहे तसा व्यवस्थित एक्झिक्यूट करा. बॅकअप प्लॅन थोडा मोठा ठेवून द्या. मी जेवढा प्लॅन केलेला तो सगळा मी ऑलरेडी बुक प्लॅन होता. सगळे हॉटेल, सगळे तिकीट, सगळं ऑलरेडी बुकड होतं आणि त्या वेळेत मी गोष्टी कंप्लीट केल्या. तर याबद्दल मला चांगलं वाटतं. फक्त एक मला प्रॉब्लेम आला तो एरॉक्सचा, तो म्हणजे अजून पण तुम्ही बघू शकता इंजिन लाईट लाल आहे. कारण आपला थ्रोटल इशू, ऑटोमॅटिक 20वरती गाडी पळत राहते. थ्रोटल वायरचा थोडासा लुब्रिकेशनचा इशू आहे की मध्ये एअर कुठे पकडली आहे, जॅम झाली आहे, त्याचा इशू मला वाटते. तर मग याच्यासाठी संपूर्ण वायरच मला आता चेंज करावे लागेल. कारण राईडला निघायच्या 2 दिवस आधी सर्व्हिसिंग करून घेतली तेव्हा वायर मी एक्स्ट्रा जाऊन चेक करून घेतलेली. त्यांनी चांगली करून दिली तरी हा इशू लगेच 500-600 किलोमीटरवर आला. त्याच्यामुळे जरा वाईट वाटलं की एवढं सगळं करून पण हा इशू. आणि त्यावेळेला मी अहमदाबादला होतो, खूप टेन्शन आलेलं आता पुढची राईड कशी होणार की इथूनच घरी जावं लागते. पण मग अहमदाबादचा मेकॅनिक खरंच खूप चांगला होता. यामाचं कुठलं सर्व्हिस सेंटर आहे नाव आठवत नाही मला. त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं की तू चालवू शकतो गाडी, पण गाडी तुझ्या अंडर कंट्रोल हवी. 20च्या स्पीडवर गाडी कंटिन्युअस पळते तर तुला दोन्ही ब्रेक वगैरे वापरून व्यवस्थित गाडीला हँडल करायचं आहे. अति फास्ट पळवायची नाही आहे की जेणेकरून अर्जन्सी काय आली तर तुला इमर्जन्सी ब्रेकिंगमध्ये ब्रेकवर लोड अति येईल आणि तुला प्रॉब्लेम होईल, गाडी स्किट होण्याचे चान्सेस आहेत. हे सगळे प्रिकॉशन्स लक्षात घेऊन मी पुढचं पाऊल उचललं आणि ही माझी राईड सक्सेस केली. तर व्यवस्थित पुढच्या गोष्टी झाल्या याबद्दल रॉकीचे आभार, देवाचे आभार, सर्वांचेच आभार. आणि तुमचं पण असंच प्रेम राहू द्या आपल्यावरती. आत्ता जशी मी चुकी केली तशी तुम्ही करू नका. फर्स्ट लेनवरनं डायरेक्ट थर्ड लेन, तसं मी आरशामध्ये बघितलेलं टर्न घेताना, पण सांभाळून. टाईम होतो आहे 5:30. अजून 5-10 मिनटात मनोरला पोचून जाऊ. खरं तर मनोरलाच मी मोटोला ऑन करणार होतो, पण जी ब्युटी मला दिसली महाराष्ट्राची त्याच्यामुळे राहवलं गेलं नाही आणि लगेचच ऑन केला. काय सुंदर ब्युटी आहे बघा. वाव मॅन. या साईडला डोंगर बघा, पूर्ण असे हिरवेगार, जबरदस्त. पावसाळा गेलाय तरी पण असे डोंगर हिरवेगार आहेत, बहरलेले एकदम मस्त दिसत आहेत. आणि तो सुळका एक भारी दिसतोय आणि इकडे मावळणारा सूर्य. हा हा हा. आणि हे असे स्मूथ रस्ते, हे रस्ते म्हणजे बाप येतात इकडचे मनोर साईडचे रस्ते. मनोर, चारोटी, त्या साईडच्या लेनपेक्षा मला वाटतं ही साईड जास्त बेटर आहे.
सूर्याकडे आत्ता आपण डोळे असे उघडे ठेवून बघू शकतोय, तेच दुपारी मान वर करण्याची पण धमक होणार नाही. मित्रांनो, ठाणा कापूरबावडीच्या पुढे आलो आहे आणि इकडून आता 1 टन घ्यायचं आहे कल्याणसाठी. तर अजून आपल्याला इथून 1.25 तास दाखवते आपल्याकडे. ट्रॅफिक खूप खतरनाक भेटली आहे कापूरबावडीच्या इकडे, पूर्ण ब्रिज भरलेले आहेत, त्याच्यामुळे एवढा वेळ झाला. आता टाईम समथिंग 7:45 होते, 9, 9:15 वाजेपर्यंत आपण पोचून जाऊ. जसं की मी आधीच बोलले, 9, 9:30 तर होणारच आहेत आपल्याला पोचेपर्यंत. चहा वगैरे आता पिऊन झाला, नॉनस्टॉप आता घरीच जातो 9 वाजता वगैरे. 9, 9:15ला पोचलो की मग आपला एपिसोड एंड करतो आणि आपले किलोमीटर किती झाले हे सगळं तुम्हाला दाखवतो. जस्ट मित्रांनो घरी पोचले, सामान तसंच आहे. एकदा ऑडोमीटर दाखवतो. आजची आपली राईड, आत्ताची म्हणजे ह्या 5-6 दिवसाची राईड 2601.8 किलोमीटर एवढी झाली. माझा ॲव्हरेज आलं आहे 42 किलोमीटर पर लिटर. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजची आपली राईड सक्सेसफुल झाली. पूर्ण हजिरा बंदरपासून ते अंबरनाथ जबरदस्त राईड होती. फुल थकलो, कारण आत्ताची जी लास्ट ट्रॅफिक लागली ती खूप भयानक होती. पण फायनली 8:45 वाजता आपण एक्झॅक्ट घराजवळ आलो. तुम्हालाही कशी वाटते कमेंट करून नक्की कळवा. आणि आपले हे 10च्या 10 एपिसोड सगळेच्या सगळे नक्की चेक करा. आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि चला आता भेटूयात एका नव्या पुढच्या सिरीजमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि जबरदस्त राहा.